शिवसेना युवासेनेच्या वतीने कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांच्या पुतळ्याचं दहन करत निषेध नोंदवण्यात आलाय. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचे सोलापुरात दहन करण्यात आले. येथील 4 पुतळा येथे पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी कर्नाटक सरकार आणि मुख्यमंत्र्यांविरोधात घोषणा देण्यात आल्या. बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गट युवासेनेकडून कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांचा पुतळा जाळण्यात आला. काल कर्नाटकमध्ये कन्नड रक्षण वेदिका संघटनेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुतळा जाळला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून आज सोलापुरात कर्नाटक मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळून घोषणा देण्यात आल्या. कन्नड रक्षक वेदिके संघटनेचा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है. कर्नाटक सरकारचा कन्नड रक्षक वेदिका संघटनेचा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है. तानाजी सावंत आवाज कुणाचा, शिवसेनेचा आवाज कुणाचा, शिवसेनेचा एकनाथ शिवसेनेचा. कर्नाटक सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध. युवासेने जिल्हा प्रमुख सागर शितोळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्राचा द्वेष आणि आंदोलन थांबावा, अन्यथा कर्नाटकमध्ये येऊन मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळू, असा इशारा युवासेनेच्या वतीने कर्नाटक सरकारला देण्यात आला आहे. यापुढील काळात अशा प्रकारचं भाष्य जर केलं तर महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माना तानाजी सावंतसाहेब यांच्या आदेशाने, तसेच बाळासाहेबांची शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख शिवाजी सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख मनीष अण्णा काळजे, अमोल बापू शिंदे व शहर प्रमुख मनोज भाईजी शेजवाळ यांच्या नेतृत्वाखाली यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल. हा सीमावादाचा प्रश्न मागील 67 वर्षापासून कोर्टात प्रलंबित असताना देखील जाणीवपूर्वक सातत्याने कर्नाटकातील कन्नड रक्षक वेदिका संघटना ही दहशतवादी संघटना आहे, ती जाणीवपूर्वक महाराष्ट्राला डिवचण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा पुतळा जाळून या ठिकाणी आमच्या अस्मितेला ठोस पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री हे कोणत्याही एका पक्षाचे नसतात. आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेचे पदाधिकारी असलो तरी त्यांना मला सांगायचं आहे की कोणत्याही राज्याचे मुख्यमंत्री हे त्या राज्याचे प्रमुख, ती अस्मिता असते. त्याला जर तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जशाच तसं उत्तर देऊ, एवढा मी त्यांना इशारा देतो. आज आम्ही कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांचा पुतळा जाळून त्यांचा निषेध केलेला आहे. व मी त्यांना एक विनंती करतो की या कन्नड रक्षिका वेदिका संघटनेवर तुम्ही बंदी घालावी, अन्यथा आम्ही युवासेनेच्या माध्यमातून आरोग्यमंत्री तानाजी सावंतसाहेब, बाळासाहेबांचे शिवसेनेचे सचिव मोरेसाहेब, युवासेनेच्या माध्यमातून व आमचे सर्व इथले जिल्ह्यातील शहर जिल्ह्यातील पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली कर्नाटकात येऊन मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळू, एवढं मी तुम्हाला सांगतो.